आजची आपली रेसिपी आहे खिमा समोसा आणि तो पण पट्टीचा. तर चला सुरुवात करूया. आधी गॅस सुरू करूया. तर आपण जो पट्टी समोसा करतोय तर खिम्याचं आतमधलं जे सारण आहे ते आपण सुरुवातीला करणार आहोत. त्यासाठी मी घेते 1 टेबलस्पून तेल. आपण यात घालतोय 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट. थोडंसं परतून घ्यायचंय. आता यात आपण घालतोय एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं मीठ. आणि आता हे परतून घ्यायचंय आणि कांदा थोडासा मऊसर होऊन द्यायचा. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात काय करूया, इकडे मी 300 ग्रॅम खिमा घेतलेला आहे. मटणाचा खिमा घेतलेला आहे तो घालूया यात. त्यानंतर 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून रेड चिली पावडर, कोथिंबीर. आता हे छान मिक्स करायचंय. आता हे छान मिक्स झालेलं आहे. ह्यात आपण थोडंसं पाणी घालूया, साधारण पाव कप. पुन्हा मिक्स करायचंय. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि 20 ते 25 मिनिटं वाट बघायची. 20 मिनिटं झालेली आहेत. बघूया खिमा शिजलाय का. खिमा शिजलाय आणि तो मस्तपैकी ड्राय झालाय. आता मी तो काढून घेते, थंड करते आणि मग आपण समोसे करायला घेऊया. सारण थंड झालेलं आहे. पट्ट्या पण मी रेडीमेड घेतलेल्या आहेत. पण आता पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, हे थोड्या वेळ इथे ठेवूया आणि मैदा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि त्याची पेस्ट करून घेऊया. थोडं अजून पाणी, कारण ती एकदम पातळ पण नाही करायची आपल्याला. पेस्ट झाली पाहिजे त्याची. एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे सारण आपण जवळ घेऊया आणि इथे पट्ट्या ज्या मी घेतल्या होत्या तो त्याच्यावरती ओलं मी कापड घातलं होतं, नाहीतर मग त्या सुकतात आणि मग फाटतात. तर आता आपण समोसा करायला घेऊया. आता आपण ह्याला आतून थोडंसं आणि इथे असं पेस्ट लावून घेतली आहे आणि ही आपला शेवटचा हा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण ही इन्सर्ट केलेली आहे. आतमध्ये घालायची आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे पण समोसे करून घेऊयात. समोसे करतोय तोपर्यंत मी काय केलं, एका साईडला मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. समोसे झालेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेऊया, कारण मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं. अशा हलक्याशा गोल्डन ब्राऊन कलरवरती ते तळून घ्यायच्यात आपल्याला. काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीचे पण समोसे आपण तळून घेणार आहोत. गरमागरम खिमा पट्टी समोसा तयार आहे. तुम्ही बघितलं किती सोपी रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि आमच्या चॅनलला म्हणजेच रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.